हाय फ्रेंड्स, मालवणी तडकामध्ये नीता राणे तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे कैरीचं इन्स्टंट आंबट गोड लोणचं। त्यासाठी लागणारं साहित्य आहे, फोडणीसाठी ही आहे अर्धा चमचा बडीशेप, मोहरी, लाल तिखट किंवा जो घरी आपण वापरतो तो कोणताही मसाला, पाव चमचा हळद, हा 150 ग्रॅम गूळ आहे, 1 वाटी साखर आहे। ही मी साधारण 1.5 किलो कैरी घेतलेली आहे। मी कैरी तोतापुरी आंब्याची घेतलेली आहे, ती जास्त आंबट नसते। कैरीच्या फोडी केल्यानंतर मी त्यांना 1 चमचा मीठ लावून ठेवले, फक्त 10 मिनिटं मीठ लावून ठेवले। कैरीच्या फोडी केल्यानंतर जो उरलेला कैरीला लागलेला जो भाग असतो, मांस असतं, ते मी असं कापून घेतलंय। त्याच्यामध्ये मी 1 वाटी जी साखर घेतली होती आपण, ती घातली आणि ती कुकरला 2 ते 3 शिट्या लावून उकळवून घेतली। फ्रेंड्स, मी कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी 2 लहान चमचे तेल घातलं आहे। मी आता त्यात फोडणीला मोहरी घालणार आहे। आपली मोहरी तडतडत आहे, त्यामध्ये मी आता बडीशेप घालणार आहे। आता मी हळद आणि मसाला घालणार आहे। त्यावर मी आता कैरीच्या मीठ लावलेल्या फोडी टाकणार आहे। ह्या फोडी मी झाकण लावून 2-3 मिनिटं शिजवून घेणार आहे। मध्ये मध्ये मी बघणार आहे। 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत। मी ह्याच्यामध्ये तो बल्ब आपण जो उकडवून घेतला होता तो घालत आहे। तो मी चांगला ढवळून घेत आहे। अजून 2-3 मिनिटं मी शिजवून घेणार आहे। कैरी 3-4 मिनिटं मी शिजवून घेतली, थोडी नरम झाली आहे। त्यामध्ये मी आता हा गूळ घालणार आहे। यावर मी परत झाकण ठेवून अजून 3-4 मिनिटं शिजवून घेणार आहे। हे बघा फ्रेंड्स, आपला गूळ छान वितळलेला आहे। आता मी झाकण काढून हे सर्व मिश्रण मी 2-3 मिनिटं अजून शिजवणार आहे, म्हणजे आपला थोडा गुळाचा पाक थोडासा घट्ट होईल। हे बघा फ्रेंड्स, आपला पाक थोडा घट्ट झाला आहे आणि फोडीही खूप छान शिजल्या आहेत। आपलं लोणचं मी तुम्हाला बाउलमध्ये काढून सर्व करून दाखवते। फ्रेंड्स, तुम्ही बघतच आहात, आपलं आंबट गोड तिखट असं लोणचं तयार आहे। हे लोणचं फ्रीजमध्ये साधारण 1 महिना, 1 ते 1.5 महिना टिकू शकतं आणि ते थंड झाल्यावर तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता। तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। थँक्यू।